या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर श्रीराम बोरवेल सावंतवाडी, 100% पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी। धार्मिक सोहळा आटपून परतणाऱ्या सावंतवाडी शहरातील शिरसाट कुटुंबाची कार थेट मळगाव घाटात कोसळल्याने गाडीचं मोठं नुकसान झालं। यामध्ये 7 जण जखमी झालेत। घाटीतील वळणावर समोरून येणाऱ्या वाहनाला धडक बसून चालकाचा गाडीवरील ताबा सुटल्याने ही घटना घडली। त्यात झाडावरील मधमाशांनी हल्ला चढवल्याने काही जण जखमी झाले। कणकवलीत मंगळवारच्या आठवडा बाजारा दिवशी अचानक पाऊस बरसला, यामुळे व्यापारी ग्राहकांची धांदल उडाल्याचं पाहायला मिळालं। राज्य सरकारी, निमसरकारी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी समन्वय संघटना समन्वय समिती महाराष्ट्र राज्य या संघटनेच्या नेतृत्वाखाली विविध संघटनांच्या वतीनं विविध अनेक न्याय मागण्यांसाठी बेमुदत संप पुकारण्यात आला। सिंधुदुर्ग जिल्ह्याची आरोग्य यंत्रणा गेली अनेक वर्ष कोलमडलेल्या अवस्थेत आहे। यातच जिल्हा रुग्णालयात आरोग्य सुविधांच्या मिळालेल्या अभावांबाबतचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय। मालवण तालुक्यातील कांदळगाव इथं चंद्रशेखर आत्माराम परब यांच्या मालकीच्या सुमारे 16 एकर बागायती क्षेत्रात शॉर्ट सर्किटमुळे भीषण आग लागली। या आगीत लाखो रुपयांचं नुकसान झालंय। आगामी मान्सूनच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी मान्सूनपूर्व तयारीचा सविस्तर आढावा घेतला। सर्व संबंधित विभागांना मान्सूनपूर्व कामं 15 मे पूर्वी पूर्ण करण्याचे स्पष्ट निर्देश देण्यात आले। प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना पाणलोट विकास प्रकल्प व्यवस्थापन कार्यालय शेतकऱ्यांना विश्वासात न घेता ओरोसेतून सावंतवाडीमध्ये चुकीच्या पद्धतीने हलवण्यात आल्यानं शेतकऱ्यांनी सावंतवाडीत येत या प्रकल्पाचे वरिष्ठ कंट्रोलर आणि जिल्हा व्यवस्थापक यांना घेराव घालत जाब विचारलाय। मालवण शहरातील मेडा येथील रहिवासी 35 वर्षीय सर्वेश संतोष पराडकर या तरुणानं घरी गळफास लावून आत्महत्या केली। सोमवारी रात्री ही घटना उघडकीस आली। मालवण पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यू म्हणून नोंद करण्यात आली। सर्वेश हा सिंधुदुर्ग किल्ला प्रवासी होडी सेवा तसेच वॉटर स्पोर्ट्समध्ये कार्यरत होता। तळेरे कोल्हापूर राष्ट्रीय महामार्गाचं नव्यानं काँक्रिटीकरण करण्यात आलं, मात्र नवा-कोरा रस्ता असतानाही ठिकठिकाणी खड्डे पडू लागलेत। अनेक ठिकाणी भेगा पडल्याचं चित्र समोर आलंय। प्राथमिक शिक्षक पतपेढी शाखा दोडामार्ग येथील सुमारे 55 लाख रुपयांच्या अपहार प्रकरणी न्यायालयानं मोठा निकाल दिला। या प्रकरणातील मुख्य संशयित आरोपी आणि तत्कालीन शाखाधिकारी सुनील भागवत यांच्यासह सर्व संशयित आरोपींची न्यायालयानं निर्दोष मुक्तता केली आहे। सावरवाड तिठा ते वराड रस्त्याच्या निकृष्ट रखडलेल्या कामामुळे ग्रामस्थांचा संताप अनावर झालाय। आता आंदोलनाचा इशारा देण्यात आलाय। बांदा दोडामार्ग मार्गे ओव्हरलोड खडी वाहतुकीमुळे अपघाताची शक्यता वर्तवण्यात येते। सर्वत्र रस्त्यावर खडी पडल्यानं दुचाकी स्वारांना तारेवरची कसरत करून वाहन चालवावं लागतंय। माझगावच्या महायुतीतील थेट सरपंच पदाच्या उमेदवार रंजना गणसे यांनी माझगाव येथील महादेव आणि श्री सातेरी मंदिरात प्रचाराचा शानदार शुभारंभ केलाय। दोडामार्ग तालुक्यातील जंगलात एका परप्रांतीय व्यक्तीकडून भेडल्या माडाच्या फांद्या कापून त्या पानांची बिनदिक्कत तस्करी होत असल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे। शारीरिक आव्हानांवर मात करून बापरड येथील प्रज्वल विनोद गायकवाड इनामदार यांनी स्वतःला सिद्ध केलंय। त्यांच्या पत्रकारिता, सामाजिक कार्य आणि फोटोग्राफीमधील उल्लेखनीय कामगिरीची दखल घेत भारतरत्न डॉक्टर APJ अब्दुल कलाम राष्ट्रीय जीवनगौरव पुरस्कार प्रदान करण्यात आलाय। सावंतवाडी बाजारपेठेत हापूस आणि पायरी आंब्याची आवक सुरू झाली आहे, मात्र यंदा 20%च हे पीक असल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे। कुडा येथील बॅरिस्टर नाथपाई कॉलेज ऑफ फिजिओथेरपीचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर प्रित्युष रंजन बिसवाल यांना गोवा इथं इंडियन इंटरनॅशनल फिजिओथेरपी काँग्रेसमध्ये प्रतिष्ठेचा फिजिओ आयकॉन अवॉर्ड देऊन सन्मानित करण्यात आलं। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सह्याद्री पट्ट्यात दुर्मिळ स्लेंडर लॉरीस अर्थात वनमानवाचं दर्शन घडलंय। वनमानव हा लाजाळू प्राणी असल्यानं त्याला लाजवंती असं देखील म्हटलं जातं। देवगड जामसंडे बाजारपेठेत देवगड हापूस आंबे विक्रीसाठी ठेवण्यात आले असून 1000, 1200 आणि 1500 असा दर असल्याचं पाहायला मिळतंय। मडगाव येथील युनिटी क्लबनं आयोजित केलेल्या 4थ्या राष्ट्रीय रॅपिड रेटिंग बुद्धिबळ स्पर्धेत बाळकृष्ण पेडणेकर यानं 22वा क्रमांक पटकावलाय। भारतातील विविध राज्यातील 321 खेळाडूंनी स्पर्धेत सहभाग घेतलाय। आतापर्यंत खासगी अनुदानित शाळांमधील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी भरतीमध्ये चालणारी संस्थापकांची मनमानी आणि गैरप्रकार थांबवण्यासाठी राज्य सरकारनं कंबर कसली आहे। यापुढे बिगर अल्पसंख्याक शाळांमधील शिक्षक भरती ही राज्य सरकारच्या पवित्र पोर्टलद्वारेच केली जाणार आहे। भारतीय हवामान विभागानं 20 ते 24 एप्रिल दरम्यान राज्यात पावसासह वादळी वारे, विजांचा कडकडाट आणि काही ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता वर्तवली आहे। मी संघर्ष योद्ध्याची सहचारणी आहे। येसुबाई जशा लढल्या तशी लढेन। अहिल्या देवींनी जसा कारभार केला तसा करेन। सर्वांना न्याय देण्याचं काम करेन असा विश्वास सुनेत्रा पवार यांनी बारामती पोटनिवडणुकीच्या सांगता सभेत केला।
आपलं नेतृत्व देवेंद्र फडणवीस करत आहेत. साहेब, तुम्ही फक्त माझे नेते नाहीत तर गुरु नाहीत, तर तुम्ही माझं नालंदा विद्यापीठ आहात, असं वक्तव्य भाजप युवा मोर्चाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष कृष्णराज महाडिक यांनी केलंय. लग्न सराईचा हंगाम सुरू होण्यापूर्वीच सोने चांदीच्या दरात आजही घसरण पाहायला मिळते. विशेष म्हणजे चांदीच्या दरात मोठी घसरण झाली असून सुमारे 1,750 रुपयांनी ती स्वस्त झाली आहे.